आणि आज मी चालले अलिबागला. सो तुम्हाला दाखवते. अलिबागला जायचं असं रिझन आहे की मम्मीच्या ऑफिसला काम आहे आमचं अलिबागला. सो आम्ही तिकडे जाणार. तर तिकडून आम्ही कुठे कुठे जाणार आहे मी सगळं तुम्हाला दाखवते. लास्टपर्यंत कनेक्ट राहा. आणि आजचा क्लायमेट पण थोडा ठीक नाही आहे. काल रात्री 3 वाजल्यापासून कंटिन्यू पाऊस पडतोय. सो मला वाटतं आपल्याला जाता जाता पाऊसच भेटणार आहे. सो बघूया आता पाऊस भेटतोय की नाही. आणि लास्टपर्यंत कनेक्ट राहा. ओके, बाय. आता आम्ही निघालो आहे. गाडी आलेली आहे आणि मग जरा दुकानात गेले काही सामान घ्यायला आहे. काही बघा पाऊस आला आहे तर मी पावसात शूट करते तुमच्यासाठी. सो बघा तुम्ही आता आम्ही निघतो आहे. बाप्पा खूप भारी. आणि वरून इतका भारी पॉईंट दिसतोय ना. एकीकडे डोंगर, दुसरीकडे खाडी आणि ते वातावरण थंडगार. खूप भारी वाटतं. असं वाटतं तिकडून खाली येऊच नको. खूप भारी मंदिर आहे. मी ही दुसऱ्यांदा आले. फर्स्ट टाईम पण मी एकदा आलेले तेव्हा लहान होते. आता सेकंड टाईम आले. खूप भारी मंदिर आहे. तुम्ही पण या एकदा. सो गाईज आम्ही वरती गेलेलो व्यू पॉईंटला. तिकडे फोन अलाउड नव्हता. सो आमचा फोन जमा करून घेतलेले तिथे. सो मी पण एकदा विजिट द्या. खूप भारी व्ह्यू आहे. सो गाईज मी आता नाश्ता करते. खूप भूक लागली. A few moments later. A few moments later. A few moments later. आता आम्ही पोचलेलो आहोत अलिबागला. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे जेल आहे अलिबाग कारागृह.
सो तुम्ही बघू शकता. आणि माझ्या समोरच्या बाजूला अलिबाग SP ऑफिस आहे. खूप मोठं ऑफिस आणि भारी ऑफिस आहे. आपण समजा जर तिथे गेलं तर तुम्हाला मी तिथलं पण दाखवीन. आणि एवढी खूप मोठी जेल आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्या भिंत पण खूप मोठ्या आहेत. अलिबागच्या समुद्रावर. सो तुम्ही बघू शकताय खूप पाऊस पण आला आता. आणि तो आपला आमचा अलिबागचा कुलाबा किल्ला आपल्याला जाता नाही येणार कारण की आता भरती आली आणि खूप पाणी आहे. गणपती विसर्जनचं असं मध्ये. आणि तिकडून आम्ही आता पुरणपोळी घेतल्या, अजून वस्तू घेते मम्मी, नंतर चालले आणि नंतर जाणारच घेणार. Soon after. सो गाईज, हा आहे अलिबाग बीचचा व्ह्यू पॉईंट. किती भारी आहे खरं. आणि आता भरती आली. जेवायला. इतकं भारी हॉटेल, इतकं भारी हॉटेल आहे. त्यातून तुम्ही पण व्हिजिट द्या. हॉटेलचं नाव आहे फुलोरा. चांगलं हॉटेल, काय बोलू. सो काही या हॉटेलचा ॲड्रेस आहे अलिबाग बस स्टँडच्या मागे. क्या करना है, क्या प्लान है? Soon after.
मजा. आणि मी हा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.